मी आज सुरुवात करतोय ओपनिंग ओपनिंग ओपनिंग. बाजारातून आणली ताजी ताजी भेंडीची भाजी. चुकला चुकला चुकला. बोला, बाजारातून आणली भेंडी ताजी ताजी. बाजारातून आणली भेंडी ताजी ताजी. श्रीकांतराव असतात खायला नेहमीच राजी, कारण भेंडीची भाजी त्यांची सगळ्यात फेवरेट. म्हणून आज मला जी मजा येते ना भेंडीची भाजी शूट करताना, माझं असं डोक्यावरचं टेन्शन गेलं. नाहीतर भाजी ताटात पडली की त्यांचा प्रश्न असतो, आता ही मी खात नाही. स्पेशली दुधीची भाजी दिली तर मला बोलणार मला खायला घालायची होती तर हलवा करायचा होता ना दुधीचा, भाजी कशाला. पण भेंडीची भाजीच्या बाबतीत नो आर्ग्युमेंट, नथिंग, डायरेक्ट अशीच परतून द्यावा तव्यावर, साध्या सोप्यात काही द्यावं, पण ती भेंड्याची भाजी ताटात पडली की आवडीन खातात. माका पण याचा लग्न व्हायच्या आधीचा चांगला अनुभव हा. हो, अशी ही भेंडीची भाजीच्या रेसिपी आपण सुरुवात करूया आणि माझ्या आनंदात थोडासा बाजूक ठेवूया आणि भेंडी चिरून घेऊया. आता आपण ही भेंडी आहे ना ती चांगली अशी धुवून घेतली आणि कापड्यानं ना सुक्या कापड्यानं यांका पुसून घेतली. आता आपण चिरूया यांका. हो, पुढचो देठ कापून घेऊया आणि मागचो, आणि एका अशी मध्ये चीर देऊया आणि मग असे बारीक बारीक जेवढं जमेल ना तितक्या बारीक बारीक अशी भेंडी चिरून घेऊया मस्त अशी. भेंडी घेते वेळी पण पाठच्या टोक काढून घ्यायची असते. अशी मोडून बघायची अशी. बघा अशी पटकन तुटली म्हणजे भेंडी ताजी, कोवळी आणि ताजी, जून नाही. जून नाही. बघा आता परत आता हे देठ, मागचो देठ कापलो, पुढचो देठ कापलो आणि मधून अशी चीर दिली आणि मग परत अशी बारीक बारीक भेंडी चिरून घेतली. अशी नाही चिरली, गोल चपटे केले तरी चालतात. पण ही कशी जरा शिजता पटकन ना, पण दिसाक ती बरी लागतात. गोल पण चिर ती पण मध्ये ही बघा गोल अशी हे कापायचे आणि ही गोल अशी, ही पण गोल अशी बारीक बारीक जेवढी होईल ना बघू बरी वाटतं. चला आता अशीच चिरूया. दोन्ही पद्धतीने तुम्ही व्हायला माझ्यासारखं मिक्स करून चिरा. ही बघा मागची साईड, ही पुढची साईड आणि हे अशी कापली. दोन्ही सारखे तुम्ही चिरा. पण भेंडीना पुसानच घेऊया, नाही तर बुळबुळीत राहता. आता वहिनीन सांगल्यान तसे गोल गोल आहे बघा. ते 2-4 घेतलं तरी एकदम येतले. एक भेंडा कापूक नको. नाही पण ही पातळ चिरली जातात ना, ते असे 2-4 घेतले तर काय होतं, पातळ नाही चिरली जात. ही बघा अशी मस्त चकते बारीक बारीक मी कापून घेतलंय. आता वहिनी तुमका दाखवायचा कोवळी भेंडी कशी बघू. अशी फोडी केलास ना तरी चांगले, कारण ती नंतर भाजल्यावर ना आकाश तली. आणि ही भेंडी बघा घेऊची असते वेळी ना अशी कटकन तोडायची, पण आहे ना भैया लोक ओरडतात भाभी तोडू मत. बहुत सांभाळून चिरू आहे ना. बाकीचे भेंडे मी मगाशी चिरून ठेवलेले बघा तुमका दाखवूसाठी. आणि वहिनी तिचा तवो सुद्धा ठेवले गरम करू, कारण त्याका वगत लागता. आता आमचं तवो तापलेला असा. तवो तापलो, आता तव्यात घालूया भेंडी. हिरवी हिरवी गार हिरव्या भाज्या खाव्या. भेंड्याची भाजी सगळ्यांकाच आवडता अशी नाही. माझ्या भावाक अजिबात आवडत नाही आणि माझ्या दोन्ही दिरांका आवडता, बाकी माझ्या पोरग्यांका पण आवडतात, कारण ही असतात चिकट ना. ती कुठल्या तरी पिक्चरात असा घाल गुळगुळीत भाजी तुझ्या कपाळावर. अरे बापरे नको बाबा तो. आता ही पूर्ण अशी भाजून घेऊ पाहिजे जोपर्यंत याचा गुळगुळीतपणा जात नाही. पण तेल न घालता तेल मग घालायचं. जोपर्यंत गुळगुळीतपणा जात नाही तोपर्यंत तेल पण नाही घालायचा आणि कोकमा पण नाही घालायची. आणि तो गुळगुळीतपणा सगळं तव्यात चिटका करू. आणि तो तव्यात चिटकलो पण तव्याची लाईफ वाढतं. गुळगुळीतपणा तव्यासाठी चांगलं असा, म्हणजे तव्याचं आयुष्य वाढतं. त्याच्यामुळे भेंडीची भाजी तुम्ही अशा भिड्याच्या तव्यात नक्की करून बघा. याची चव सुद्धा A1 मस्त लागतं. अशा नॉनस्टिक कढईमध्ये किंवा तव्यामध्ये करायची पद्धत वेगळी आणि अशी भिड्याच्या तव्यामध्ये करूची पद्धत वेगळी आणि चव सुद्धा वेगळी. एका ताईने कमेंट केली ना, भिड्याच्या तव्यामध्ये कढईमध्ये करणाऱ्या पदार्थाची चव खूप भारी लागतात. आणि त्याच्या ती खरी सांगू माझ्या गावीच येतात, कारण गावी सगळी अशीच भांडी वापरतात ना, म्हणून आपण गावी गेलो की जास्त जेवतो. म्हणून गावात म्हणतात ना गावच्या जेवणात चव लागतात. होय तुम्ही 1796 घालताच, पण गावच्या जेवणात चव लागतात. एक तर पाणी असतं बावडीचा आणि अशी ही भांडी असतात. आमच्या घराकडे हत
अजून पण आम्ही सर्कुलातली पेज पितो, उकडी पेज. होय A1. वहिनी बोलता आकसली आणि मी बोलते आळली. माझी आई नका बोला, माझा पोर आळला. आळलं पण शब्द, आकसली पण शब्द, आकसली मराठी शब्द झाले. आळलो ह्यो हिंग मालवणी शब्द बघा, झाला. पाव किलोची भेंडी आता कितकी रवली बघ. 100 ग्रॅमवर येली, तरी पण त्या काय आयडिया. अजून भाजूचीच आहे तरी सुद्धा. हे बघा ही इसून आणि ह्याका बघा तुमका बुळबुळीत पाना कसं तव्यात चिटकलो. नाहीतर हीच जर तुम्ही दुसऱ्या कसल्या भांड्यात भाजलास ना तर असो राप येतो, असो ढीक असो बघा, असो भेंडी अशी गळतली. पण आता ह्या तव्यामुळे नाही झाली. ढीक दिसता याचो पण एवढं नाही दिसत आहे, जेवढं आपण बाकीच्या भांड्यात करतो तेवढं. ह्या भेंडीच्या भाजीची कसरत खरी कसली आहे सांगा. भाजूचीच आणि त्याचं डीक काढूची, बरोबर ना, बुळबुळीतपणा. तोच भाजणार त्या डीक काढणार. जर बुळबुळीतपणा गेलो तर भेंडीची भाजी कोण मानाची नाही बुळबुळीत झाली. मी माझ्या गोवाक तशीच गावची सुरुवात केलंय. आता व्हायचं खातं त्याची गंमत पण आहे. सांगा बघा. गणपतीक आम्ही आतेच्या घरी गेलेलो पाया पडू आणि आतेने गेलेल्या गणपतीक भेंड्याचीच भाजी. माझी मजा येईल. मी मध्ये आता हे कसे खातात ते बघतोय. सगळी पानातली भाजी खाल्याने. तर मी आधी मनाची समजूत घातलंय की देवाची पानात वाढल्याने म्हणून खाल्याने की काय. तर नंतर म्हणतात ना भेंड्याची भाजी छान झालेली. मी वा आता हे बघा, ही एकदम सुटसुटीत झाली. ही बघा, एका बुळबुळीत पाना अजिबात नाही. सगळं कढईत हे बघा. आता वाय तेलाचो थेंब गळूया की त्या तव्यात डसूक नको म्हणून. आता मी तेल घालून घेते. वाय तशी ह्या तव्यातच करूची आहे ही भाजी. म्हणतात ना तेलान पण तव्याचं आयुष्य वाढता. आणि आता तेल वतल्याबरोबर बघा कशी चकाफूक लागली. हिरवो कलर. आधी पोपटी होतो, आता डार्क हिरवो झालो. गॅस न घालवता आता वहिनी काढून घेतली. गॅस नाही घालवायची, झटपट काढून घ्यायची आणि पटकन तेल वतून फोडणीत घालायची. कारण तवत आपल्यालाच आहे. फक्त बारीक केलंय मी. घालून घेऊया तेल. तेल काय लगेच तापला बघा. बुडबुड पटकन इले हो. ते तवत असो गरम आहे ना. आता आपले हिरवे मिरचे जरा सावकाश, उडतले. गॅस बारीक आणि मिरचे त्याच्या लगोलग आता हे 3 कांदे कापून घेतलंय. तर तेच घालतंय पटकन. पाव चमचा हळद. आता तुमका लाल तिखट घालूच असत, आवडत असत तर घाला. आम्ही हिरव्या मिरचीचीच भाजी आवडीन खातो. तव्याक आवाज येतलोच कारण स्टीलचा चमचो ना. कांदा चांगलं भाजून घेऊ. भेंडी आपली भाजलेली आहेत. मग काय भेंडी घातली की 2 मिनिटं परतला की झाला. खोबरा घातला आणि मीठ घातला की भाजी तयार. आता ह्याच्यात इथली आपली रसरशी अशी भेंडी. तसं तुमका हवंय तर इथे टमाटर सुद्धा फोडणीत घालू शकता. हो, कांद्याबरोबर 1 टॅमॅटो घातलास ना तरी चाला. जर तुमका कोकमा नाही घालूचे तरी नसतील तर मी 4 कोकमा घालतोय. कधीतरी आवडीन घालायचो टॅमॅटो. 4 कोकमा आणि मीठ पण घालून घेतोय. तवो जरा गरम हा, बारीक घ्यायचा पण प्रत्येक वेळेस ढवळूचा लागता. आता ह्या मीठ. आता मीठ घातल्यानंतर भाजी घेऊया ढवळून. चांगले ना तवो लय तापता, त्यामुळे काय काय घालशाल तेव्हा ढवळत जायचा. भाजी आता शिजत दिली ना. भाजी झाली. भेंडी भाजली की एकदा की भाजी शिजते. आता घालूया खोबरा. भेंडीची भाजी आपली तव्यातली गरमागरम. भेंडीची भाजी तयार भेड्याच्या तव्यातली. आता तवा गॅस घालवतोय आणि ढवळूचा सोडत नाही. नाही तर करप कधी खालसू. हा, की त्या खोबरा ना खाली डसतला. आणि
आणि तवो सुद्धा गरमच आहे ना. तवो पटकन गरम बसताना. राहतला म्हणून खोबराट असतला म्हणून ही ढवळायची सोडायची नाही. रेसिपी संपत इली तरी पण वहिनीचा काय ढवळून संपला नाही हात. की त्या तो तव्याचा परिणाम आहे. बरोबर. उगाच, चांगली भाजी करायची आणि नंतर खरगून मग लोकांच्या तोंडात नाही जात ती. मग ते करपलेलं जी चव लागतं ना ती लागतली सगळ्यांना कळतला भाजी करपली. हा करपलेले नेमकेच गोष्टी खाऊ पाहिजेत, भाजी नाही. कोबीची तर भाजी मुळात करपूक द्यायची नाही. आता अशी ही भेंडीची भाजी मला वाटतं वहिनीनं आज दाखवल्याबरोबर ना 4 जण तर नक्कीच खाली धावती असतली. हा बाजारात खाली म्हणजे बाजारात आणि हो सुगंध खालपर्यंत गेलो. हो. म्हणजे खालच्या फ्लोअर पर्यंत. उद्याच्या भाजीची रेसिपी डन, उद्याच्या टिफिनची रेसिपी डन. हा भाजी म्हणजे उद्या टिफिनसाठी कोणती भाजी करूची तर भेंडीची भाजी. अशी ही पण त्याची कशी आदल्या दिवशी तयारी करून ठेवायची. भेंडी आणायची, धुवायची आणि चिरून ठेवलास ना तर अति उत्तम. मग भेंडी पटकन भाजून होतात, बुळबुळीतपणा लगेच जाता. म्हणून भेंडी कधी पण रात्री चिरून ठेवायची. होय. आणि अशी ही भेंडीची भाजी तुम्ही करून बघा. चांगल्याप्रमाणे परत किचन लाईक करा, शेअर करा आणि काय ती घंटी पण वाजवा. आणि सबस्क्राईब करा. होय. मी सबस्क्राईबचा ह्या निशाण केलंय. बघा लाईकचा ह्या असतात, लाईकचा ह्या, शेअरचा असा आणि सबस्क्राईबचा असा 3 बोटा तयार केलंय. आता हे 4था बोट माकक आणि 5वा बोट काहीतरी तयार करू शकता. डन. चला आता अशी ही भेंडीची भाजी तुम्ही करून बघा. परत किचन लाईक करा. मालवणी पद्धतीत भेड्यातली, लोखंडी भेड्यातली भेंड्याची भाजी कशी वाटली ती कमेंट मध्ये नक्की नक्की सांगा. धन्यवाद.